तरी बरेच लावलेस. हं? हा, बरेच लावले हो. आता थोडंसं झाले ते आणि इकडे जागा कुठे होती ती बघते. हे सगळे दारच्या भाजीचेच आहेत ना ढेस. सगळ्या डाळच्या भाजीचं. तरी बरीच बाग झाली तुझी, हो. भाजीची बाग. हम्म. आता एवढेच राहिलेत ना हो, आता एवढंच राहिले. दारची भाजीचं. आता वांग्याचं रोप लावतो तशीच लावतेस ना. हम्म. बराच झाले तरी. हम्म. हे बघ त्या दिवशी कुपन केलं होतीस मी, केवढ्या झाल्या बघ हं? बावच्या. मग गवार बघ केवढी झाली ती. गावावर मोठी आली. हो. आता अशी माती टाकली त्यानं. आता हे नानी लावते बावच्याचे आपल्या दारची भाजीचे. दारच्या भाजीचे ते पडत नाही. आता जेव्हा 2-3 वेळा पाऊस पडला ना की मस्त चांगलं होतील. धरण. हो, मस्त केलं नानी.